आवाजी चण्या डाळीचे बर्फी करता. एक बाउल या बाउल आणि एक बाउल चण्या डाळी 2 गंटी तिंबयल्या. आता ते दूध घालून 2 विजील कान शिजयता कुकरान घालून. दोन विजील काढता. 2 विजील काढला चण्या डाळ शिजल्या चिके निघू मग गिरी वाटते निवला आता वाटते मग लहान पण वाटला. 2-4 चमचे तूप घालतात. ₹10 2 पॅकेट दुधा पिठी घालले. एक कप साखर घाल्या. केशर घालल्या. केशर घालल्यान कलर आणि फ्लेवर येतला. दहा निमिष भितर जास्त हलवा. ಸ್ವಲ್ಪ ಜನ खोवा घालताची मागीर मलाई घालताची. आमच्याकडे मी गेला दोन्ही बघ नाव 2 पॅकेट दुधा पिठी घालेले. वापस 2 चमचे तूप घालता. आणि 5 मिनिट जाऊ का म्हणजे जाते.
गॅस ऑफ करता हांगा वाट्याक एक पोळ्या राका हांवें तूप सारयला. काजू बी आनी बादाम भाजी वेळपाक पळोवला. नीव तरी कशी जाय तशी शेपारी कट करत तुम्ही. चण्या डाळी बर्फी रेडी जाला. चण्या डाळी बर्फी रेडी जाल्या. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हूण तो कमेंट करून सांगू का. प्लीज आमगेल्या व्हिडिओक लाईक करायची आणि तुमगेल फ्रेंड्स आणि फॅमिलीक शेअर करायची. सबस्क्राईब करूक विसरू नकांची. थँक्यू.